या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। आडा इथं रस्ता ओलांडताना 4 चाकीची धडक बसल्याने नूतन विद्यालय कळणीचा 14 वर्षीय विद्यार्थी मयूर मनोज शेळके हा गंभीर जखमी झालाय। त्याला तोडामार ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी गोवा मेडिकल कॉलेज इथं पाठवण्यात आले। सावंतवाडी नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे। सावंतवाडी नगर परिषदेचे नगराध्यक्षपद यापूर्वीच सर्वसाधारण महिला वर्गासाठी आरक्षित झाले। कणकवली नगरपंचायतीच्या नगरसेवक पदाच्या आरक्षणाची प्रक्रिया बुधवारी सकाळी पार पडली। आरक्षण प्रक्रियेत अनेक इच्छुकांचे पत्ते कट झालेत, अनेकांना संधी प्राप्त झाली आहे। मालवण नगर परिषदेच्या 10 प्रभागातील 20 जणांची आरक्षण सोडत पार पडली। यात अनेक विद्यमानांचा पत्ता कट झालाय। नवीन इच्छुकांना संधी मिळाली आहे, तर काही विद्यमानांना अन्य प्रभागात जाऊन निवडणूक लढवावी लागणार आहे। उपजिल्हा रुग्णालयात पद रिक्त आहेत हे मान्य आहे। रिक्त पदांसाठीचं शासनाने निकष बदललेत। वैद्यकीय अधिकारी हे स्थानिक पातळीवर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेत, अशी माहिती आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळ उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी दिली। मालवण नांदोस कडीचे शास्त्रीय उत्खनन आणि भगवनगडची पुरातत्वीय पाहणी आणि रामगडला राज्य संरक्षित वास्तू घोषित करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली आहे। नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना नेते सचिन वालावलकर यांचं नाव चर्चेत आलंय, मात्र त्यांनी कोणतीच निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलंय। खंडपीठाच्या आदेशानुसार उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी करण्यात आली आहे। आमचं म्हणणं लेखी स्वरूपात कळवणार, चांगल्या सुविधा मिळाव्यात हे आमचं मत आहे। सर्वांच्या सूचना देखील लक्षात घेऊन अहवालात नमूद करत न्यायालयास देऊ, अशी माहिती तथ्य शोध समिती सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी दिली। मागील 5 वर्षांमध्ये आम्ही केलेल्या विकास कामाच्या जोरावर, पालकमंत्री नितेश राणे यांनी मार्गी लावलेल्या विकास कामांच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जाणार आहोत, असं सत्ताधारी पक्षातर्फे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी म्हटलंय। ट्रॉमा केअर सेंटर इथे आहे, मात्र जागा कमी आहे। न्यायालयात या गोष्टी मांडू, कुठलीही गोष्ट लपवली जाणार नाही, असा विश्वास तथ्य शोध समिती सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी दिला। यापूर्वी सत्ताधाऱ्यांनी विकास कामं केली आहेत की नाही हे जनतेलाही माहिती आहे, त्यामुळे जनता येणाऱ्या निवडणुकीत आमच्या सोबत राहील, असा विश्वास माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर यांनी व्यक्त केला आहे। भुईबावडा घाटमार्गे गुरे वाहतूक करणारा टेम्पो पोलीस आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडलाय। या टेम्पोमधील 20,000 रुपये किमतीचे 2 बैल सापडलेत। या प्रकरणी पोलिसांनी टेम्पोसह दोघांना ताब्यात घेत गुन्हा दाखल केला। गोव्यात जाणारे रुग्ण बघता जनहित याचिका दाखल केली गेली, त्यामुळे जिल्ह्यातच सुविधा होणं आवश्यक आहे, याची नोंद न्यायालयानं घेतली आहे। बाहेर जाणारे रुग्ण बघता इथं कमी काय आहे हे जाणून घेऊन न्यायालयास अहवाल देण्यास सांगितले, अशी माहिती ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी दिली आहे। माजी तालुका प्रमुख मंगेश लोके यांच्या भाजप प्रवेशामुळे तालुका संघटनेवर कोणताही परिणाम होणार नाही, त्यांचा हा प्रवेश खांबाळे नावापुरताच मर्यादित आहे, अशी टीका युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केली आहे। उपजिल्हा रुग्णालयातील ड्रेसिंग रूमची परिस्थिती पाहून उपसंचालकांनी नाराजी व्यक्त केली आहे। मी जायच्या आधी ते काढून टाका, असे निर्देश त्यांनी रुग्णालयातील अधिकाऱ्यांना दिले आहेत। सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांवर केलेला हल्ला हा केवळ व्यक्तीवर नसून तो संविधानावर केलेला हल्ला आहे। या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो, असं मत ठाकरे शिवसेना विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी व्यक्त केलं आहे। कुडाळ तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतीत सरपंचांच्या मनमानी कारभारावरून ग्रामस्थ आक्रमक झालेत। आता ते रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत। पत्रकारांनी ग्रामस्थांना कारवाईची धमकी दिल्याचा आरोप होतोय। देशाच्या सरन्यायाधीशांवर झालेला हल्ला निषेधार्थ आहे, ही एक प्रवृत्ती आहे, ती वेळेवरच ठेचली पाहिजे, असं मत ठाकरे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी व्यक्त केलं आहे। गेले कित्येक दिवस दोडामार्ग तहसीलदार रिक्त पद असलेल्या पदावर अखेर राहुल गुरव यांची दोडामार्ग तहसीलदार म्हणून नेमणूक करण्यात आली आहे। एक पदाधिकारी गेला तरी तळागाळातील शिवसैनिक पक्षाशी एकनिष्ठ आहेत, आजही ते पक्षासोबत आहेत। भविष्यात येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही संघटना मजबूत करून यश मिळवू, असा विश्वास ठाकरे शिवसेना विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी व्यक्त केला आहे। सेवा पंधरवडा अंतर्गत शाळा तिथे दाखले या अभियानाअंतर्गत 1ली ते 10वीच्या विद्यार्थ्यांना वय अधिवास दाखले शाळेमध्येच देण्याचं नियोजन केलं होतं। यात 99.51% पूर्तता करत 10,112 दाखल्यांचे वाटप करत सावंतवाडी महसूल विभाग सिंधुदुर्गात अव्वल ठरलाय।
सरन्यायाधीशांवरील हल्ल्याचा कणकवली तालुका काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जाहीर निषेध केलाय। त्यानंतर काँग्रेसच्या शिष्टमंडळानं तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांची भेट घेत त्या वकिलाला तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे। ठाकरे शिवसेना वैभववाडी तालुका प्रमुखपदी नंदू शिंदे यांची निवड करण्यात आली आहे। विधानसभा प्रमुख सतीश सावंत आणि युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी अभिनंदन केलंय। शासनानं मनोज जिंदल यांची बदली करत त्यांची नियुक्ती जिल्हाधिकारी रत्नागिरी पदावर केली आहे। एम देवेंदर सिंह यांच्या जागी जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार ते स्वीकारणार आहेत। शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत अंतिम सुनावणी सुप्रीम कोर्टात पार पडणार होती, मात्र आजची ही सुनावणी 1 महिना पुढे ढकलण्यात आली आहे। या प्रकरणी आता पुढील सुनावणी 12 नोव्हेंबरला होणार आहे।